हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर आपण स्मार्ट किचन टिप्स इन 1 मिनिट ही सिरीज सुरू करीत आहोत। आज आपण पंचमेल डाळ करणार आहोत। ही डाळ आपण एकदा करून ठेवली की पटकन या डाळीची आमटी आपण करू शकतो आणि खूप सारे डबे शोधावे लागत नाही। शिवाय आपले स्वयंपाकाचे काम एकदम सोपे होते। आपल्या पंचमेल डाळीसाठी आपण 1 वाटीच्या प्रमाणात या डाळी घेतल्या आहेत। उडीद डाळ, मसूर डाळ, तूर डाळ, हरभरा डाळ, मटकी डाळ 1-1 वाटी घेतली आहे। फक्त मूग डाळ आपण 2 वाट्या घेतली आहे। आता या सर्व डाळी आपण मिक्स करून घेऊ। आपल्या पंचमेल डाळीचे मिश्रण तयार झाले। आता बरणीत भरून ठेवू। या पंचमेल डाळीची स्वादिष्ट आमटी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे। अशा छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा।